नमस्कार. नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, जर तुम्हाला वारंवार खोकला येत असेल, कफ साठला असेल, छातीतील कफ पातळ होऊन तो पूर्णपणे वितळून लावण्यासाठी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी एक साधा सोपा उपाय बनवणार आहोत. तर त्यासाठी मी या ठिकाणी एका पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यामध्ये 6 काळी मिरी टाकलेले आहेत आणि त्यानंतर साधारणतः 1 चमचा जिरे टाकलेले आहेत आणि थोडंसं उकळवून घेतलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा गूळ आपण त्यामध्ये ॲड केलेला आहे. मित्रांनो, हे जे मिश्रण आहे, हा जो काढा आहे तो आपण आता अर्धा ग्लास होईपर्यंत म्हणजे निम्मं होईपर्यंत ते लो टू मीडियम हीटवरती हा जो काढा आहे तो आपण बनवून घेणार आहोत. हा काढा बनवण्यासाठी आपल्याला साधारणतः 4 ते 5 मिनिटांचा अवधी लागतो. आपण हा जो काढा आहे तो कमी गॅसवरती उकळून घेतल्यामुळे काय होणार आहे, त्या जे आपण या ठिकाणी पदार्थ वापरलेले आहेत, त्यामधील जे आयुर्वेदिक गुणधर्म आहेत, जे तत्व आहेत, ते आपल्या काढ्यामध्ये उतरणार आहेत आणि आपला जो काढा आहे, तो इफेक्टिव्ह बनणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी आपला काढा छान असा उकळत आहे. तर गुळामुळे आपल्या छातीतील जो कफ आहे, तो पातळ होतो आणि पातळ होऊन तो नाहीसा होण्यासाठी आपल्याला गूळ अत्यंत लाभदायक ठरतो. जर आपण फक्त एक गुळाचा छोटासा तुकडा घेऊन तो जरी खाल्ला, तरी देखील आपल्या खोकल्याची उबळ थांबण्यासाठी आपल्याला गुळाची खूप सारी मदत होते. परंतु जो आपण गूळ वापरणार आहोत, तो आपण सेंद्रिय गूळ वापरायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या शरीरावरती त्याचे साइड इफेक्ट जाणवत नाहीत आणि आपल्याला त्याचा खूप सारा लाभ होतो. तर या ठिकाणी हा जो काढा आहे तो व्यवस्थित असा उकळत आहे. तर आता आपण हा जो काढा आहे तो निम्मा झाल्यानंतर पाहणार आहोत. तर हा जो आयुर्वेदिक असा या ठिकाणी खोकल्यावरती रामबाण काढा बनवलेला आहे. तर हा जो काढा आहे तो तुम्ही सकाळी उपाशीपोटी घ्यायचा आहे आणि रात्री जेवणानंतर घ्यायचा आहे. असं तुम्ही सलग 3 दिवस करायचं आहे. हा काढा घेतल्यानंतर साधारणतः तुम्ही अर्धा तास पाणी पिणे पूर्णतः टाळायचं आहे. हा काढा जर तुम्ही रेग्युलरली 3 दिवस सकाळ संध्याकाळ याचं जर तुम्ही सेवन केलं, तर मित्रांनो, तुमच्या खोकल्याची जी समस्या आहे ती समूळ नष्ट होणार आहे. तुमचा खोकला जागीच थांबणार आहे आणि तुम्हाला लगेच त्याचा आराम देखील वाटणार आहे. तर मित्रांनो, आजचा हा जो साधा सोपा उपाय आहे तो जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तसेच नो एव्हरीथिंग हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.